नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहे गुलगुले. तर रमजान ईद जवळ येत आहे आणि रमजान ईदला शीर कुर्मा आणि गुलगुले सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. तर आज आपण गुलगुल्याची रेसिपी पाहूया. तेही गुळाचे गुलगुले आहेत, अतिशय पौष्टिक आहेत आणि हे गव्हाच्या पिठाचे आहेत. तर त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, जे नॉर्मल गव्हाचं पीठ असतं पोळीचं तेच वापरायचं आहे. पाऊण वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे आपल्याला. तर गूळ हा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाव वाटी आपण इथे ड्रायफ्रुट्स वापरलेत, त्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम घेतलेत. तर आवडेल तो सुकामेवा तुम्ही यात यूज करू शकता, जसे की पिस्ता, मनुका वगैरे. आणि इथे अर्धा ग्लास आपण दूध वापरले आहे. तर दूध जे आहे ते कोमट आहे. आणि इथे आपण वापरलेला आहे पाव चमचा, अगदी छोटा चमचा खाण्याचा सोडा आहे हा. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला मीठ वापरायचं आहे. आणि साधारणतः एक जो नॉर्मल चमचा असतो त्या चमच्याने मी वेलची पूड घेतली आहे. साखर टाकून वाटलेली वेलची पूड आहे, त्यामुळे 1 चमचा. आणि साधारणतः अर्धा 1 चमचा आपण इथे सोप वापरणार आहे. तर ही जी सोप आहे त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो गुलगुल्यामध्ये. तर चला मग आता सगळ्यात अगोदर गुलगुल्यासाठी पीठ तयार करूया. तर एका बाउलमध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला हे जो पाऊण वाटी गूळ आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि यात आपल्याला जे आपलं दूध होतं, जवळपास आपण अर्धा ग्लास दूध वापरलं आहे. जर लागत असेल तर थोडंसं दूध अजून आपण वापरूया. तर आता व्यवस्थित आपल्याला जो गूळ आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे छान मेल्ट झाला पाहिजे, अगदी विरघळेपर्यंत अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि दूध नेहमी कोमट वापरा किंवा थंड दूध वापरलात तरी चालेल, पण अगदीच उकळतं दूध वापरू नका. आता यात आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे आणि तेही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. दुधामध्ये वेलचीचा फ्लेवर आणि गुळाचा फ्लेवर जबरदस्त येतो. आपण ज्यावेळेस अशा प्रकारे वेलची पावडर टाकून छान हलवत असतो त्याच वेळेस एक छान अरोमा रिलीज होतो किंवा एक सुवास रिलीज होतो. आणि आता आपण अजून छानपैकी एक सुवास यावा यासाठी थोडंसं सोफ क्रश करून टाका हातावर, म्हणजे छान सोफचा जो फ्लेवर आहे तो गुलगुल्यामध्ये आपल्या येणार आहे. तर आता आपण त्यात टाकूया चिमूटभर मीठ. तर गोडाचं जे प्रमाण आहे ते बॅलन्स करण्यासाठी मीठ वापरलं जातं. आणि आता यात टाकूया आपण सुकामेवा. यात आपण काजू आणि बदाम वापरले. आणि आता आपण जे दूध आहे त्या दुधामध्ये आपल्याला 1 वाटी पीठ टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला जो अर्धा 1 छोटासा चमचा आहे तो पाव चमचा आपण खाण्याचा सोडा वापरला होता, त्याने गुलगुले छान फुगून येतात. आणि जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात सोडा वापरला तर गुलगुले हे तेल पिऊ शकतात. तर त्यासाठी सोड्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आणि असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मी अजून थोडंसं दूध घेतलेलं आहे, साधारणतः असं एक 2-4 ते 4 चमचे आहेत. आणि ते टाकून परत आपल्याला हे दूध असं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आणि अगदीच असं घट्टसरही ठेवू नका, नाहीतर मग ते खूप असं कोरडं कोरडं होतं. तर असं छान फेटून घ्या. वाटलं तर हाताने फेटलात तरी चालेल, पण एका डायरेक्शनमध्ये किंवा एका डिरेक्शनने व्यवस्थित फिरवून घ्यायचं. म्हणजे हे पीठ फ्लफी झालं पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही गुलगुले तळता ते अगदी असे मऊसर होतात आतमध्ये आणि वरून क्रिस्पी होतात आणि छान फुगले जातात. एक 5 मिनिट आपल्याला पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे आणि तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेलाच्या जागी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर गुलगुले बनवत असताना हाताला असं थोडंसं बाउलमध्ये पाणी घ्या, जेणेकरून पीठ हाताला चिटकणार नाही. आणि तुम्हाला ज्या साईजचा गुलगुला बनवायचा असेल त्या आकाराला अशा प्रकारे तुम्ही गोळा तयार करून घ्या आणि मग हा तेलात सोडायला सुरुवात करा. तर जर तुम्ही पीठ खूप घट्ट केलं तर मग अगदीच ते कोरडे कोरडे होतात आतमध्ये सुद्धा. तर त्यासाठी थोडंसं असं मऊच पीठ ठेवायचं किंवा थोडंसं सैलसर ठेवायचं, अगदीच भज्यासारखं सुद्धा पातळ करू नये, नाहीतर मग त्याला छान आकार येत नाही. तर अशा प्रकारे हवे तेवढे एका वेळेस किती तुमच्या कढाईमध्ये गुलगुले येत असतील त्या पद्धतीने गुलगुले ॲड करत जा आणि अगदी मीडियम गॅसवर हे गुलगुले तळून घ्या. तर याचा कलर थोडासा लालसर येतो, कारण आपण इथे गूळ वापरला आहे. हवं तर या जागी तुम्ही साखर किंवा पिठी साखर जरी वापरले तरी चालतील. त्याचा कलर थोडासा असा लाईट पिंक येतो. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, म्हणजे जर लाल आवडत असतील तर थोडेसे अजून क्रिस्पी करू शकता किंवा थोडासा माइल्ड कलरसुद्धा तुम्ही काढू शकता. याच पद्धतीने दुसरा घनाही आपण काढून घेऊया. तर सगळ्या पिठाचे आपल्याला याच पद्धतीने गुलगुले बनवून घ्यायचे आहेत. तर गुलगुले हे थोडेसे जाड असतात, त्यामुळे थोडंसं लहान गॅसवर जरी तळले तरी चालतील, पण मी अगदी मीडियम गॅस ठेवला आहे, जेणेकरून गुलगुले आरपार पूर्णपणे फ्राय होतील, बिलकुल मध्ये कच्चे राहणार नाहीत. आणि जर तुमचे गुलगुले फुगले तर मग ते आतमध्ये छान जाळीसुद्धा पडते. तर अशा प्रकारे उलटून पालटून किंवा अगदी त्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे चारही बाजूने त्याला सगळीकडनं व्यवस्थित फ्राय केलं जातं आणि एक सेम कलर येतो. जर अगदीच एकाच साईडला असा थोडा डार्क किंवा थोडासा फेंट होऊ शकतो, तर त्यासाठी असं सारखं फिरवून किंवा हलवत असं फ्राय करून घ्या.
अशा प्रकारे सगळे गुलगुले आपण बनवून घेतलेले आहेत आणि आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर फटाफट अगदी 5 ते 7 मिनिटात हे गुलगुले तयार होतात. बघा मी तुम्हाला दाबूनसुद्धा दाखवते. अगदी असं मऊसर झालेले आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी आहेत. तर एक गुलगुला जो आहे अशा प्रकारे मी तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्ये छान जाळी क्रिएट झालेली आहे आणि अगदी असे स्पंजसारखे असे मऊमऊसूत गुलगुले तयार आहेत. तर रमजान ईदला हे गुलगुले आणि शीरकोरमा खूप छान लागतो. तर ऑलरेडी शीरकोरम्याची किंवा शीरकुर्म्याची रेसिपी आपण शेअर केलेली आहे. तर त्याचबरोबर हे गुलगुलेसुद्धा बनवा आणि गरमागरम गुलगुले आणि शीरकोरम्याचा या ईदला आस्वाद घ्या. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही कुठलंही नोटिफिकेशन मिस करणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.